कोपरगाव शहरात मागील काही दिवसांपासून डेंग्यूच्या रुग्णांच्या संख्येत मोठ्या प्रमाणात वाढ झाल्यामुळे कोपरगाव शहरातील नागरिकांचे आरोग्य अबाधित राहावे यासाठी कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखान्याच्या सहकार्याने चेअरमन आशुतोष काळे यांच्या हस्ते कोपरगाव शहरातून जंतुनाशक फवारणीचा शुभारंभ करण्यात आला आहे. यावेळी युवा नेते आशुतोष काळे यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. याप्रसंगी बोलताना आशुतोष काळे म्हणाले की कोपरगाव शहरात काही ठिकाणी गटारी तुंबल्यामुळे यामध्ये डासांचे प्रमाण वाढून नागरिकांना मोठ्या प्रमाणात साथीच्या आजारांची लागण झाली आहे. आमच्या सर्व कार्यकर्त्यांची एक माहिती प्रत्येक प्रभागामधून आली, मोठ्या प्रमाणामध्ये प्रत्येक प्रभागामध्ये डेंग्यू असेल, मलेरिया असेल, असे अनेक आजार त्रस्त असलेले नागरिक त्या ठिकाणी आहे. याचं कारण मोठ्या प्रमाणामध्ये काही काही ठिकाणी पाणी साचलेलं, त्याच्यामध्ये सर्व मच्छर आणि बाकीचे जंतू त्या ठिकाणी येत आहे आणि त्याच्यामुळे त्या सगळ्या गोष्टींचा म्हणजे उत्पत्ती त्या सर्व साचलेल्या पाण्यामधून त्या ठिकाणी होते आणि म्हणून सर्व मच्छर असतील, बाकीचे सर्व किडे असतील, हे सर्व कसे हे होतील, जेणेकरून जे नागरिक या ठिकाणी अनेक आजारांनी त्रस्त आहे यांना मोठा त्या ठिकाणी दिलासा मिळेल आणि म्हणून आम्ही या ठिकाणी औषध फवारणीचा एक मोहीम त्या ठिकाणी आज शहरामध्ये घेतली. आजचा शुभारंभ आंबेडकर पुतळ्याच्या या मैदानांमधून सुरुवात होते. प्रत्येक प्रभागामध्ये प्रत्येक गल्लीमध्ये त्या ठिकाणी कार्यकर्ते जाऊन व्यवस्थितपणे फवारणी करून घेतील. ज्या ज्या ठिकाणी त्यांना अशा पद्धतीचे काही गोष्टी आढळतील त्या ठिकाणी फवारणी करून त्याचं सर्व मूळ कुठे त्याचा नाश होईल अशा पद्धतीचा प्रयत्न त्या ठिकाणी या फवारणीमधून आहे. अपेक्षा करतो का याच्यामधून जे नागरिक मोठ्या प्रमाणामध्ये या आजारांनी त्रस्त आहे यांना थोडासा दिलासा मिळेल. कोपरगाव शहरातील सर्व दवाखान्यात उपचार घेणाऱ्या रुग्णांची संख्या 1000 वर जाऊन पोहोचली आहे. पावसामुळे साचलेल्या पाण्यात डास वाढून कोपरगाव शहरात रोगराई पसरू नये व कोपरगाव शहरातील नागरिकांचे आरोग्य अबाधित राहावे यासाठी आपण आजवर प्रयत्न केलेला आहे. डासांमुळे डेंग्यू, मलेरिया आदी साथीच्या आजारांचा प्रादुर्भाव होऊन नागरिकांचे आरोग्य धोक्यात येऊ नये यासाठी कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून शहरातील सर्व भागात डास प्रतिबंधक जंतुनाशक फवारणी करण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितले. याप्रसंगी कोपरगाव शहरातील राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर अध्यक्ष, नगरसेवक, पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी हाफिज शेखसह सुवर्णा टाकटे, SP24 तास, कोपरगाव.